हाय हॅलो, कसे आहात सगळे? वेलकम टू माय चॅनल. तर इथे मी आज माझं बाथरूम क्लीन करणार आहे. तुम्ही बघू शकता बोरिंगच्या पाण्यामुळे किती थर साचून गेलेला आहे क्षारचा. तर आता हे मी फटक्यात क्लीन करणार आहे. तुम्हाला दाखवतेच मी कशाप्रमाणे ते क्लीन करत आहे ते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे जे आपल्या घरात नेहमीप्रमाणे उपलब्ध असतात ते वस्तू मी घेणार आहे. बस त्या वस्तूने आपल्याला हे सगळं क्लीन करायचं आहे. तुम्हाला दाखवतेच. हा प्रयोग करताना तुम्ही सगळ्यात अगोदर हँडग्लोव्हचा उपयोग करा, जेणेकरून कोणाकोणाला स्किनचं प्रॉब्लेम असू शकतं, स्किनला ते मॅच करत नाही त्याच्यामुळे. तर मी ते सगळ्यात अगोदर घेणार आहे. सोडा, अर्धा चमचा सोडा घेणार आहे, ते मी या बॉलमध्ये घेते. आणि 1 चमचा वॉशिंग पावडर घेणार आहे, म्हणजे सर्फ. तुम्ही बघू शकता इथे 1 चमचा सर्फ घेते आहे. आपलं बाथरूम जेवढ्या साईजची असेल तुमची त्याच्यावर डिपेंड करतं. मी थोडंसं जास्त सर्फ घेते कारण बाथरूममध्ये पुरलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि हे 2 पावडर घेतल्यानंतर सोडा घेतला आणि वॉशिंग पावडर घेतलं. त्यानंतर मी हे अगोदर मिक्स करून घेते व्यवस्थित. त्यानंतर आपण इथे यूज करणार आहोत हार्पिक, जे आपल्या सगळ्यांच्या घरी सहजरित्या उपलब्ध असतंच. हे बघू शकता मी 2 चमचे हार्पिक घेत आहे. तुम्ही बघू शकता हे जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा हे फ्लफी लिक्विड तयार होतो याचा. हे बघा अशा प्रकारे लिक्विड तयार होतो याचा, एकदम फ्लफी. तुम्ही ते बघून घाबरू नका. फक्त हा उपयोग करताना हँडग्लोव्हचा उपयोग करा. हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीचं लिक्विड तयार झालेलं आहे ते. हे आता मी डायरेक्ट बाथरूममध्ये ओतणार आहे आणि स्क्रब करणार आहे. तुम्हाला दाखवतेच. चांगल्या रिझल्टसाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून एकही स्टेप सुटले नको पाहिजे. आणि व्यवस्थित मी इथे सगळ्या बाथरूममध्ये हे लिक्विड टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घेऊन हे स्क्रब केलेलं आहे. कोरडं स्क्रब केलं जात नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ब्रशच्या सहाय्याने स्क्रब करून झाल्यानंतर मी पाणी टाकून सगळं धुवून घेतलेलं होतं बाथरूम. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा खूप तरी क्लीन झालेलं आहे ते. इथे तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा माझ्या बाथरूमचं टाईल्स खूप क्लीन झालेले आहे. पहिले तुम्ही बघितलेच होते. सोबतच मी तुम्हाला अगोदरचा भी पिक साईडला लावणार आहे. तुम्ही बघू शकता किती क्लीन झालेलं आहे बाथरूमचे टाईल्स. माझ्या या लिक्विडमुळे मी जे रेडी केलं होतं घरी. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास.